नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. परमवीर चक्र विजेते मेजर आर राणे हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान कारवारात कार्यक्रमाचे आयोजन. कारवार चेंडियाग्रामाचे निवासी भारतीय सैन्यात मेजर हुद्द्यार आशिल्ले. सैन्यातले सगळ्यात व्हड अशे गौरवाचे परमवीर चक्र पुरस्कृत मेजर राम राघोबा राणे हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान आयतारा कारवार शहरात युद्ध नौका वस्तू संग्रहालयाच्या आवारात आशिल्ल्या तेमगेल्या पुतळ्याक आमदार रुपाली नाईक हेमी हार घालून तेमगेलो जन्मदीस आचरण केलो. या वेळार आर राणे अभिमानी हजर आशिल्ले. 26 जून 1918 जन्मल्ले आर राणे हेमी 1940 भारतीय सैन्यात भरती झाले. 1948 पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात तेमी भारत विजयी जाऊक मोलाची कामगिरी केली. तेमगेली या कार्यवैखरीबद्दल केंद्र सरकारान 8 एप्रिल 1948 परमवीर चक्र पदक प्रदान केले. 28 वर्ष ते सैन्यात सेवा करून 1968 निवृत्त झाले. जिवंत असताना परमवीर चक्र पदक पुरस्कृत झाले आर राणे हे पहिलेच व्यक्ती आसात असे कौतुकाक पात्र झाले. कारवारचे नाव इतिहासात अजरामर असे दवरिले आर राणे 11 जुलै 1914 वृद्धापकाळान महाराष्ट्राच्या पुणे हिंगा स्वगृहात निधन झाले. तेमगेर शौर्याची गाथा कारवारकाराक अभिमानाची स्मृती असा असे या वेळार जमिल्ल्या सार्वजनिकांनी याद केली. या वेळार बीजेपी ग्रामीण घटकान आयोजन केल्ल्या या कार्यक्रमात तेमगेल प्रतिमेक पुष्पनमन करून गोडधोड वाटून तोंड गोड केले. या कार्यक्रमात राणे हेमगेले कुटुंबातर्फेन स्थानिक आनंदू गांवकर हेमगेलो सन्मान केलो. ग्रामीण अध्यक्ष प्रशांत नाईक, ग्रामीण माजी अध्यक्ष चंदन सावंत, सुभाष गुंगी, ग्रामपंचायत अध्यक्ष जितेश अर्गेकर, नगरसभा सदस्य रोशनी मालसेकर, प्रणव राणे आणि इतर अभिमानी हजर आशिले. मच्छीमारी मंत्री एस अंगार हेमगेली कारवार अंकोला क्षेत्राच्या अभिवृद्धीसाठी भेट. कारवार अंकोला तालुक्याच्या बेलेकिरी आणि बेळंबर मच्छीमारी बंदराचे स्थळ परीक्षण करू मच्छीमारी मंत्री श्री एस अंगार आणि आमदार रुपाली नाईक हेमी आज भेट दिली. बेळंबर मच्छीमारी बंदराक 146 कोटीचे अंदाजपत्रक सादर केला. ताबडतोब अनुदान मंजूर करूक मुख्यमंत्र्यांकडे चर्चा करता असे मंत्री अंगार हेमी आश्वासन दिले. बेलेकिरी बंदराक संरक्षण वणत बांधूक CWPRS पुणे हेमी समीक्षा वर्दी करून अंदाज 20 कोटी रुपये सुचयला. हे अनुदान मंजूर करची प्रक्रिया सुरू करून बेगी हे काम झाल्यार मच्छीमारीक अनुकूल जातले असे मंत्र्याकडेन आमदार रुपाली नाईक हेमी माहिती दिली. बेलेकिरी बंदरात मच्छीमारीक मूलभूत सुविधांसाठी 1 कोटी आणि रस्तो दुरुस्ती आणि अंकोला गाबीत केनी आणि कारवार देवबाग समुद्र किनाऱ्याक शाश्वत संरक्षण वणत बांधूक अनुदानाची मंजुरी मागणी केली. या वेळार पक्षाचे पदाधिकारी, मच्छीमारी प्रमुख, संबंधित खात्याचे अधिकारी आणि सार्वजनिक हजर आशिले. ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग रो, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC एंड FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग एंड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. कारवारात IRB आणि महामार्ग अधिकाऱ्याबरोबर संसदाली सभा. आमदार रुपाली नाईक हेमी दिली IRB अधिकाऱ्याक ताकीद. कारवार जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या सभेत सांसद अनंतकुमार हेगडे हेमगेले नेतृत्वात कारवार आमदार श्रीमती रुपाली नाईक हजर आशिल्ली. या वेळार IRB आणि NHAI अधिकाऱ्याबरोबर चर्चा केली. कारवार तालुक्यात IRBची कामगिरी बरोबर केली ना. गेल्या 3 वर्षांच्यान प्रवाहान जनजीवन विस्कळीत जाऊन लोक त्रास भोगतात. तितूंतच चेंडियाग्राम व्याप्तीच्या संबंधित जाग्यावेल्यान उदक व्हांवन वचून समुद्राक वेळटाले जाल्यार हो राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरण वेळार IRB कंपनीन निर्लक्षपणा केल्ल्यान ते उदक साठून ग्रामस्थांक त्रास काडचे पडतात. 1-2 पावसातच पुराय उदक भरून लोकांक घरात वचू लागले म्हण ही समस्या जावं नये सारखे आणि पावस सरपर्यंत कसलीच अडचण जावं नये सारखी सुरक्षा क्रम घेऊन IRBन हे जो योग्य क्रम घेवूं जाय असे संसदामार्फत आमदार रुपाली नाईक हेमी IRBक ताकीद दिली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.